Hello, welcome students. Today I have the discussions of new topics. आजपर्यंतच्या लेक्चरमध्ये आपण काही बघितले मटेरियलचे प्रॉपर्टीज, सॉलिडच्या प्रॉपर्टीज बघितले. तर आजच्या लेक्चरमध्ये देखील आपण सॉलिडच्या काही अनदर प्रॉपर्टी बघत आहे. इट इज द मेकॅनिकल प्रॉपर्टी, म्हणजे लेक्चर टॉपिकचं नाव आहे मेकॅनिकल प्रॉपर्टी ऑफ सॉलिड. सॉलिडमध्ये आजपर्यंत जी काही प्रॉपर्टी आपण बघितलं, स्ट्रेस बघितलेला आहे, स्ट्रेन बघितलेला आहे, त्याचबरोबर आपण काही वेगवेगळ्या टाईपचे स्ट्रेस अँड स्ट्रेन बघितलेलं आहे. त्यानंतर इलॅस्टिसिटी अँड प्लॅस्टिसिटी ऑफ द बॉडी हे गोष्टी देखील आपण स्टडी केलेलं आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण स्टडी करायचं आहे. याच्या अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण स्टडी केलं होतं स्ट्रेन एनर्जी. ठीक आहे. देन आपण स्ट्रेन एनर्जीला न विसरता आजच्या लेक्चरला स्टार्ट करणार. तर आजच्या लेक्चरमध्ये स्ट्रेन एनर्जीचं काहीच रिलेशन नाही आहे, बट काही गोष्टी लक्षात असणं गरजेचं आहे. त्यामुळं तर आपल्या कंटेंटमध्ये, आपल्या सिलेबसमध्ये त्या गोष्टी दिलेल्या आहेत. देन वी कॅन बी स्टडी इन दिस लेक्चर्स. दिस इज नोन ॲज हार्डनेस अँड टफनेस. ह्या दोन प्रॉपर्टीज आहेत मेकॅनिकल प्रॉपर्टी ऑफ सॉलिड्स. ते आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला शिकायचं आहे. ठीक आहे. हार्डनेस अँड टफनेस. हार्डनेस म्हणजे काय, की किती हार्ड आहे बॉडी वगैरे, अशा काय वेगवेगळ्या गोष्टी बोलतो. इट इज द प्रॉपर्टी ऑफ द मटेरियल्स विच एनेबल टू द रेजिस्ट ऑफ प्लॅस्टिक डिफॉर्मेशन्स. म्हणजे जी प्लॅस्टिक डिफॉर्मेशन्स होत असते. व्हॉट इज द प्लॅस्टिक डिफॉर्मेशन? अशी डिफॉर्मेशन्स की परत जे ओरिजिनल पोझिशनला, ओरिजिनल साईज अँड शेपला बॉडी येत नाही, त्याला म्हटलं जातं प्लॅस्टिक डिफॉर्मेशन्स ऑर प्लॅस्टिसिटी. इट इज द प्रॉपर्टी ऑफ मटेरियल्स. हे कशाची प्रॉपर्टी आहे? इट इज द प्रॉपर्टी ऑफ मटेरियल्स. इज द प्रॉपर्टी ऑफ मटेरियल्स विच एनेबल टू it cannot be able to resist plastic deformations. ठीक आहे. हार्डनेस म्हणजे काय? हार्डनेस इट इज एक प्रॉपर्टी आहे मटेरियलची. ते काय करत असते? इट इज नॉट बी अनॅबल टू रेजिस्ट द प्लॅस्टिक डिफॉर्मेशनला थांबवू शकत नाही. इट इज अनॅबल टू रेजिस्ट द प्लॅस्टिक डिफॉर्मेशन. हार्डनेस ऑफ द बॉडी कन्वर्ट होत जातं डायरेक्ट. म्हणजे जेव्हा एखादी प्लॅस्टिक डिफॉर्मेशन होईल, बॉडी चेंज होते, त्यामुळे कितीही फोर्स अप्लाय केला तरी काय फरक पडत नाही. इट इज अ हार्डनेस, हार्ड ऑफ द बॉडी. हार्ड मटेरियल्स हॅव hard materials is also have the lattice of ductility and brittle in some extent. Hard materials is also have हे काय असतात, अजून काय असणार त्यामध्ये? हार्ड मटेरियल्स ऑल्सो हॅव द डक्टिलिटी. ओके. लॅटाईस डक्टिलिटी ही तुम्ही केमिस्ट्रीमध्ये पूर्णपणे स्टडी केलं जाते. लॅटाईस डक्टिलिटी. व्हॉट इज द लॅटाईस, व्हॉट इज द डक्टिलिटी अँड ब्रेटल इन सम एक्सटेंट. ठीक आहे. व्हॉट इज द हार्डनेस? इट इज एक प्रॉपर्टी आहे मटेरियल्स जी कॅन बी रेजिस्ट करायला अनॅबल असते प्लॅस्टिक डिफॉर्मेशनसाठी. हे हार्ड आहे बॉडी. हेच हार्डनेस म्हणजे हार्ड बॉडी तुम्ही कन्सिडर करू शकता. इट इज द लॅटाईस डक्टिलिटी अँड ब्रिटल इन सम एक्सटेंट. ओके. ब्रिटल टू सम एक्सटेंट. इन हार्डनेस इज ऑल्सो रेफर. हे काय रेफर करतं? स्टीपनेस ऑर रेजिस्टन्स टू बेंडिंग. जे बेंड होण्यासाठी रेजिस्ट करते. रेजिस्टन्स टू क्रॅचिंग, रेजिस्टन्स टू कटिंग. जे हार्ड बॉडी असतं आपण इझिली कट करू शकत नाही. हार्ड बॉडी इझिली स्क्रॅच करू शकत नाही. त्याच्यावर स्क्रॅचेस जे असतात ते इझिली स्क्रॅच करू शकत नाही. त्याचबरोबर त्या बॉडीला इझिली बेंड करू शकत नाही. ठीक आहे. इट इज द हार्डनेस. इट ऑल्सो रेफर. हार्डनेस इज ऑल्सो रेफर. Hardness is also refer
refer resistance to bending, resistance to cutting, resistance to scratching is also stiffness. Also stiffness. It is resistance to bending, resistance to bending or cutting, कट होण्यासाठी देखील रेजिस्ट करत असतं. काही इझिली कट होत नाहीत. जे काय हार्डनेस जितका जास्त असेल ते इझिली कट होत नाहीत. अँड ऑल्सो क्रॅचिंग, सो स्क्रॅचिंग. ठीक आहे, CR80. देन व्हॉट इज द हार्डनेस. हार्डनेस जेव्हा जास्त असते तेव्हा ती बॉडी काय करत असते, स्टिफनेस असते. स्टिफनेस, डबल F, स्टिफनेस. and it can be resist the bending, cutting and scratching on the body, on hard body. याला एक प्रॉपर्टी हार्डनेसची. जितका हार्डनेस जास्त असेल तितकी रेजिस्टन्स ऑफ डिफॉर्मेशन्स जास्त असेल. मोर हार्डनेस, greater hardness or greater deformations, resistance of deformations, more resistance of deformations, resistance of deformations. जे काही इझिली डिफॉर्मेशन्स होऊ देत नाही आहे. जितका ह्याचा हार्डनेस जास्त असेल तितका डिफॉर्मेशनची रेजिस्टन्स करण्याची कॅपॅसिटी जास्त असेल. एक फेमस एक्झाम्पल्स आहे डायमंड. इट इज अ हाय, हार्डनेस इज हाय असते, त्यामुळं ही इझिली कुठल्याही पद्धतीचं शेप आणि साईज चेंज व्हायला मदत करत नाही. त्याचबरोबर एक साधा एक्झाम्पल, सोपा एक्झाम्पल, जे की ॲल्युमिनियम असते, ॲल्युमिनियमची कॉईल, ते इझिली आपण फोर्स अप्लाय करू शकतो, बेंड करू शकतो, त्याला कट करू शकतो इझिली. म्हणजे काय असणार आहे, इट इज अ लो हार्डनेस. लोचे काय एक्झाम्पल्स आहे, लो इज ॲल्युमिनियम. Aluminity is the example of low hardness. And hardness material is different form of strength and toughness. Hardness material is a different form of strength and toughness. तर आजच्या लेक्चरमध्ये हार्डनेस म्हणजे काय आपण शिकलो. हार्डनेस म्हणजे अजून एकदा थोडंसं रिव्हिजन करून टफनेसला सुरुवात करायचं आहे. हार्डनेस, इट इज द प्रॉपर्टी ऑफ द मटेरियल्स विच एनेबल टू रेड्यूस द प्लास्टिक डिफॉर्मेशन्स. Hard materials is also have the lattice ductility and brittle in some extent. Then hardness is also refer the stiffness, resistance to bending, resistance to cutting, resistance to scratching. Then more hardness of the body, they have more resistance of deformations. They have the more resistance of deformation. जे काही famous example बघितलं diamond. Then low hardness, the examples of aluminum which can be easily bended, which can be easily cutted using some another knives वगैरे काहीतरी एक्झाम हत्यारनं आपण इझिली कट करू शकतो किंवा इझिली आपण हातने फोल्ड करू शकतो, बेंड करू शकतो. कशाला, ॲल्युमिनियम. बिकॉज इट इज अ लो पॉवर ऑफ हार्डनेस. ची प्रॉपर्टी हार्डनेस एकदम कमी आहे हार्डनेस यामध्ये. देन हार्डनेस इट कॅन ऑफ मटेरियल्स इन द डिफरंट फॉर्म ऑफ स्ट्रेंथ अँड टफनेस. हे कसं आहे स्टडी केलं जातं, डिफरंट फॉर्म ऑफ स्ट्रेंथ अँड टफनेस देखील स्टडी केलं जातं. देन नेक्स्ट, टफनेस. टफनेस ऑफ द बॉडी, इट इज ऑल्सो प्रॉपर्टी और इट ही प्रॉपर्टी. आणि ही प्रॉपर्टी काय, इट कॅन बी ॲबिलिटी ऑफ द मटेरियल्स विच कॅन बी रेजिस्ट the fracturing or breaking when the force is applied on it. जेव्हा एखाद्या बॉडीवर फोर्स अप्लाय करतो त्या बॉडीतली काय आतली प्रॉपर्टी असते त्या बॉडीला ब्रेक होण्यापासून रेजिस्ट करत असते. देन दिस इज द कॉल्ड ॲज फ्रॅक्चर होण्याचं मदत न करता ते फ्रॅक्चर होण्याला रेजिस्ट करत असते, त्याला म्हटलं जातं टफनेस. ॲबिलिटी ऑफ द मटेरियल्स, इट इज द ॲबिलिटी ऑफ मटेरियल्स which can oppose or resists
टू fractures of the body or materials. Fracturing of materials. Fracturing of materials when we can be applied force, when force is applied on it, when force is applied ऑन इट. एखाद्या मटेरियलवर आपण फोर्स अप्लाय करत असतो, त्या मटेरियलमधली एक अशी अननोन फॅक्टर असते, जी काही अशी एक जादू असते, अशी पॉवर असते, त्या मटेरियलला तुटण्यापासून वाचवायचा प्रयत्न करत असते. त्याला म्हणतात, त्या जादूला म्हटलं जातं टफनेस ऑफ दॅट मटेरियल्स. प्लॅस्टिसिन क्ले इट इज रिलेटिव्हली टफ अँड इट कॅन बी ॲबिलिटी ॲज इट कॅन बी स्ट्रेच्ड and deformed due to the applied force or without breaking. म्हणजे प्लॅस्टिसिन क्ले एक एक्झाम्पल्स आहे. प्लॅस्टिसिन क्ले हे असं आहे की ह्याला कितीही स्ट्रेच करा, कितीही स्ट्रेच होत असतं, डिफॉर्मेशन्स देखील होत असतं ड्यू टू अप्लाइड फोर्स, बट ब्रेक होत नाही, फ्रॅक्चर होत नाही. इट इज द क्वालिटी और इट इज द प्रॉपर्टी ऑफ टफनेस. Plasticine clay, it is related to tough as it can be stretched or and deformed due to applied force and without breaking. काही एक्झाम्पल्स बघायचे आहेत आणि त्याच्या एक्झाम्पलमध्ये ह्या वेगवेगळ्या क्वालिटी, वेगवेगळ्या प्रॉपर्टीज आपल्याला स्टडी करायच्या आहेत. कन्सिडर करा, एक बुलेट प्रूफ आहे, बुलेट प्रूफ ग्लास आहे. बुलेट प्रूफ ग्लास इट इज अ हार्ड अँड टफ बट इज नॉट अ स्ट्रॉंग. बुलेट प्रूफ कसा आहे? हार्ड आहे. बुलेट प्रूफ ग्लास इट इज हार्ड अँड टफ, बट नॉट स्ट्रॉंग. कसं नाही आहे? स्ट्रॉंग नाही आहे, बट नॉट स्ट्रॉंग. बुलेट प्रूफ ग्लास इट इज हार्ड आहे, टफ देखील आहे, बट स्ट्रॉंग नाही. त्यानंतर ड्रिल बाइट्स जे काय असतात, ड्रिल बाइट्स इट मस्ट बी हार्ड, स्ट्रॉंग देखील आहे, टफ देखील आहे फॉर देअर वर्क. म्हणजे जे काही आपण ड्रिल मशीनचे काही ड्रिल्स बघत असतो, इट इज हे कसे असतात? एकदम स्ट्रॉंग्स देखील असतात, हार्ड देखील आहे आणि त्याचबरोबर टफ देखील आहे. म्हणजे जे तिन्ही एक्झाम्पल्स आहे, बुलेट प्रूफ ग्लास नंतर एक एक्झाम्पल आहे ड्रिल बाइट्स. हार्ड आहे, स्ट्रॉंग आहे अँड टफ देखील आहे. हार्ड, स्ट्रॉंग अँड टफ बाय देअर वर्क, म्हणजे त्याच्या कामासाठी ते अशा पद्धतीचे हार्ड, टफ अँड स्ट्रॉंग आहे. त्याचबरोबर आपण एनविल्स जे काही एक्झाम्पल्स आहे, एनविल्स आर स्ट्रॉंग अँड टफ बट इज नॉट हार्ड. एनविल्स स्ट्रॉंग देखील आहे, स्ट्रॉंग, हार्ड, स्ट्रॉंग, टफ बट नॉट हार्ड. एक हार्ड नाही आणि एक स्ट्रॉंग नाही आणि एक जे आहे ते तिन्ही पण आहे. जे बुलेट प्रूफ आहे हे हार्ड अँड टफ आहे बट नॉट अ स्ट्रॉंग आहे. त्याचबरोबर ड्रिल बाइट्स जे काय आहे इट इज हार्ड आहे, स्ट्रॉंग देखील आहे, टफ देखील आहे त्याच्या कामासाठी. देन एनविल्स आर स्ट्रॉंग आहे, टफ आहे पण हार्ड नाही आहे. टफनेस म्हणजे काय? इट इज द ॲबिलिटी ऑफ द मटेरियल्स विच कॅन बी रेजिस्ट. काय रेजिस्ट करत असतं? ब्रेक होण्यासाठी, फ्रॅक्चर होण्यासाठी. इट कॅन बी रेजिस्ट द फ्रॅक्चर्स when the force applied on it. प्लॅस्टिसिन क्ले सांगितलं जे की ब्रेक होत नाही बट डिफॉर्म होत असतं, त्याचबरोबर स्ट्रेच देखील होत असतं. अँड काही एक्झाम्पल बघितलं बुलेट प्रूफ इट इज हार्ड टफ बट नॉट अ स्ट्रॉंग. त्याचबरोबर ड्रिल बाइट जे काय आहेत
इट इज अ हार्ड देखील आहे, स्ट्रॉंग देखील आहे, टफ. देन अनदर इज एनविल्स, इट्स स्ट्रॉंग टफ बट नॉट हार्ड. त्यानंतर आपण नेक्स्ट लेक्चर बघितले फ्रिक्शन्स. फ्रिक्शन्स, टाइप्स ऑफ फ्रिक्शन्स, ॲडव्हान्टेजेस ऑफ फ्रिक्शन्स अँड डिसॲडव्हान्टेजेस ऑफ फ्रिक्शन्स. ठीक आहे, फ्रिक्शन कशापासून तयार होते, फ्रिक्शनची सुरुवात कुठून झाली, त्याचबरोबर टाइप्स ऑफ फ्रिक्शन देखील आपण स्टडी करणार आहे.